नमस्कार मित्रांनो, मी प्रकाश गलांडे, बीएडकेच्या वतीने या व्हिडिओमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे, महाराष्ट्रामध्ये सगळ्यात टॉप मोस्ट कॉलेजमध्ये जर ऍडमिशन मिळवायचं असेल किंवा टॉप 5 कॉलेजेसमध्ये जर मला ऍडमिशन मिळवायचं असेल, तर काय करावं लागेल? तो चांगला स्कोर करावा लागेल. माझा स्कोर महाराष्ट्र सीईटी लॉ सीईटीचा महाराष्ट्र लॉ सीईटीचा स्कोर खूप चांगला असला पाहिजे, बरोबर आहे. आणि तो लॉ सीईटीचा महाराष्ट्र लॉ सीईटीचा स्कोर कसा वाढवता येईल मला? आपल्याकडे अनेक पर्याय आहेत मित्रांनो. काळजी कसली? आपल्याकडे अनेक पर्याय आहेत. बेडकेअरच्या जर तुम्ही ऑनलाईन कोर्स जॉईन केलात, तर तुम्हाला हे सगळंच मिळणार. म्हणजे ऑनलाईन लेक्चर्स मिळतील, रेकॉर्डेड लेक्चर्स मिळतील, ई नोट्स मिळतील, विषयानुसार चाचणी मालिका मिळेल, मॉक टेस्ट मिळतील आणि मासिक चालू घडामोडीचा अपडेट सुद्धा मिळेल. पण जर का तुम्हाला ऑनलाईन लेक्चरच्या ऐवजी दुसरा पर्याय हवा असेल कुठला तरी, तर तुम्ही फक्त रेकॉर्डेड लेक्चर्स पण रेफर करू शकता. त्याच्याने सुद्धा तुमचा स्कोर वाढू शकेल. आपल्याकडे आपल्या एक्सपर्ट फॅकल्टीजनी खूप रिसर्च करून छान अशा नोट्स तयार केलेल्या आहेत, ज्या ई नोट्स म्हणजे तुम्ही मोबाईलवर किंवा लॅपटॉपवर वाचू शकाल अशा ई नोट्स आपल्याकडे उपलब्ध आहेत मित्रांनो. केवळ त्या नोट्स जरी तुम्ही रेफर केल्या, कारण की बाजारामध्ये तर खूप सारं स्टडी मटेरियल उपलब्ध आहे, खूप सारे पुस्तकं आहेत, है ना. लीगल ऍप्टिट्यूडचं वेगळं पुस्तक आहे, लॉजिकल रिझनिंगचं वेगळं पुस्तक आहे, इंग्लिशचं वेगळं आहे, जीके अँड करंट अफेअर्सचं वेगळं आहे, मॅथ्सचं वेगळं. खूप सारी पुस्तकं आहेत. पण नेमकं त्या पुस्तकातून काय अभ्यासायचं, की जेणेकरून मला सीईटीच्या स्कोरवर फोकस करता येईल. यासाठीच आपण खास महाराष्ट्र लॉ सीईटी ओरिएंटेड ई नोट्स तयार केलेले आहेत मित्रांनो. या नोट्सही तुम्हाला खूप काही मदत करू शकतात तुमचा स्कोर वाढवण्यासाठी. ठीक आहे. विषयानुसार चाचणी मालिका आहे की नाही? म्हणजे लॉजिकल रिझनिंगच्या वेगवेगळे टॉपिक्स आहेत, त्याच्यावर चाचणी मालिका आहेत, टेस्ट सिरीज आहेत. त्याच्यानंतर इंग्लिश आहे, तर इंग्लिशमध्ये सुद्धा वेगवेगळ्या टॉपिकच्या बेसिसवरती म्हणजे वोकॅब्युलरी क्वेश्चन्स असतील, फिल द ब्लँक्स असतील, जबल पॅरा असतील, रीडिंग कॉम्प्रिहेन्शन असेल, या सगळ्या टॉपिक वाईज तुम्हाला टेस्ट सिरीज मिळतील. तसंच जीकेचं पण आहे, तसंच लीगल ऍप्टिट्यूडचं पण आहे. टॉपिक वाईज टेस्ट सिरीज आपल्याकडे उपलब्ध. त्या टेस्ट सिरीज जरी तुम्ही घेतल्या, तरी तुम्हाला तुमचा स्वतःचा काय आता पोझिशन आहे, तुमचा आता स्वतःचा स्टेटस काय आहे, तुमचा अभ्यास ऑलरेडी चालू झाला असेल, तुम्ही सुरू केलेला असेल ऑलरेडी, तर तुमची गती काय आहे, लॉ सीईटीच्या तयारीची गती काय आहे, ही तुम्हाला विषयानुसार चाचणी मालिका आणि मॉक टेस्ट घेतल्यानंतर कळू शकते. ह्या टेस्ट तुम्ही दिल्यानंतर दुसरा एक असा बेनिफिट फायदा होणार आहे तुम्हाला, की दुसरा एक फायदा असा होणार आहे, की तुम्हाला तुमचा स्कोर कळेल आणि महाराष्ट्र लॉ सीईटीचा फायनल स्कोर वाढवण्यास खूप मदत होईल मित्रांनो. लक्षात घ्या. तर हां, तर माझा म्हणण्याचा उद्देश असा, की मॉक टेस्ट मॉक टेस्ट तुम्ही फक्त फक्त मॉक टेस्ट घेण्याचा किंवा विषयांचं चाचणी टेस्ट सिरीज आणि मॉक टेस्ट घेण्याचा पर्याय निवडू शकता. तुम्ही ऑनलाईन लेक्चर्स घेतलं तर सगळंच मिळणार आहे. ऑनलाईन लेक्चर्स न घेता फक्त रेकॉर्डेड लेक्चर्स पण घेऊ शकता. फक्त ई नोट्स घेऊ शकता. फक्त टेस्ट सीरीज आणि मॉक टेस्ट घेऊ शकता. आलं लक्षात? तर असं अनेक पर्याय आपल्याकडे उपलब्ध आहेत मित्रांनो. तुमच्या आवडीप्रमाणे, तुमच्या गतीप्रमाणे कोणत्या विषयात तुम्हाला गती आहे, है ना? आणि ह्या सगळ्या गोष्टीवर निर्भर आहे, की तुम्ही काय निर्णय घेता. तर आपल्याकडे सगळ्या प्रकारचे पर्याय उपलब्ध आहेत मित्रांनो. तुम्ही फक्त ई नोट्स पण घेऊ शकता. तुम्ही फक्त टेस्ट सीरीज आणि मॉक टेस्ट पण घेऊ शकता. तुम्ही फक्त रेकॉर्ड केलेले लेक्चर्स घेऊ शकता आणि तुम्ही ऑनलाईन लेक्चर घेतलं तर तुम्हाला सगळंच मिळणार आहे याच्यासोबत. पण त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा हे सगळे पर्याय आपल्याकडे उपलब्ध आहेत आणि खास हे सांगण्यासाठीच हा व्हिडिओ मी तयार केलेला मित्रांनो. खूप सारे प्रश्न मला विद्यार्थी विचारत असतात आणि त्यांच्या प्रश्नाला उत्तर म्हणूनच हा व्हिडिओ आज बनवलेला आहे. ठीक आहे मित्रांनो. तर तुम्ही जर बीएडकेचं ऍप म्हणजे तुम्हाला अधिक जर माहिती हवी असेल, तर आपलं बीएडकेचं ऍप्लिकेशन आहे, प्ले स्टोर मध्ये जाऊन डाउनलोड करा. हा, तिथे खूप सारी माहिती दिलेली आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला तरीही शंका असतील, तर या दिलेल्या फोन नंबरवर फोन करा. ठीक आहे. आपल्या बीएडकेच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. खूप सारी माहिती तुम्हाला बीएडके विषयी मिळेल आणि एकंदरीतच लॉ सीटी विषयी सुद्धा मिळेल. अधिक माहितीसाठी अधिक माहितीसाठी निश्चितपणानं मोकळेपणानं फोन करा आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.